नमस्कार मित्रांनो, पूजाच रेसिपीजमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे। आजची आपली रेसिपी आहे चिकन खीमा पाव। तर सर्वात अगोदर आपल्याला खीमा बनवून घ्यायचा आहे, तर त्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊया। इथे मी 300 ग्रॅम चिकन खीमा घेतलेला आहे। त्याचबरोबर इथे 4 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत। इथे काही खडा मसाला घेतलेला आहे, त्यामध्ये 2 तेजपत्ता, 1 मसाला वेलची, 4 ते 5 काळी मिरी, 1 दालचिनी, 2 लवंगा, इथे 2 टोमॅटोची प्युरी करून घेतलेली आहे, 3 टेबलस्पून तेल घेतलेला आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर, 2 टेबलस्पून बटर, 1 टेबलस्पून अद्रक लसूणची पेस्ट आणि इथे काही कोरडे मसाले घेतलेले आहेत। त्यामध्ये आपण घेतलेला आहे 1 टीस्पून धने जिरे पूड, 1 टीस्पून गरम मसाला, हाफ टीस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, 1 टेबलस्पून लाल तिखट, हाफ टीस्पून हळद आणि चवीनुसार मीठ। गॅसवरती मी एक कढई गरम करून घेतलेली आहे। तर सर्वात अगोदर आपण त्यामध्ये तेल ॲड करणार आहोत। तेल छान गरम करून घेऊया। तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये काळी मिरी, वेलची, दालचिनी, लवंग आणि तेजपत्ता टाकून घेऊया आणि आपण जो बारीक चिरून घेतलेला कांदा तो सुद्धा ॲड करणार आहोत। कांदा लवकर शिजावा त्यासाठी आपण त्याच्यामध्ये चिमूटभर मीठ टाकून घेतलेलं आहे। आता आपण हे छान तांबूस रंग येईपर्यंत परतून घेणार आहोत। कांदा इथे छान शिजलेला सुद्धा आहे आणि सॉफ्ट सुद्धा झालेला आहे। त्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट ॲड करूया आणि ही सुद्धा कांद्यासोबत मिनिटभर परतून घेऊया। आता आपण यामध्ये टोमॅटोची प्युरी ॲड करणार आहोत आणि ही 2 ते 3 मिनिटांसाठी कांद्यासोबत शिजवून घेणार आहोत। आता आपण यामध्ये कोरडे मसाले ॲड करणार आहोत आणि हे छान यामध्ये मिक्स करून घेणार आहोत। मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त यामध्ये ॲड करू शकता, कितपत तुम्हाला तिखट हवंय त्यानुसार। आता हे छान आपण तेल सुटेपर्यंत शिजवून घेऊया। मसाला आपण छान तेल सुटेपर्यंत परतून घेतलेला आहे। आता आपण चिकनचा खीमा यामध्ये ॲड करणार आहोत आणि चवीनुसार मीठ। सर्व एकजीव करून घेऊया। व्यवस्थित आपल्याला हे एकजीव करून घ्यायचं आहे। लगेच आपण यामध्ये पाणी टाकणार नाहीयेत। पाणी न टाकताच आपण हे 4 ते 5 मिनिटांसाठी असं परतून घेणार आहोत। चिकन इथे आपण छान 3 ते 4 मिनिटांसाठी परतून घेतलेलं आहे। आता मी त्यामध्ये 1 कप गरम पाणी ॲड करते। आता आपल्याला हे चिकन छान 9 ते 10 मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं आहे। तर यावरती मी झाकण ठेवून घेते आणि मीडियम गॅसवरती हे छान शिजवून घेते। 7 ते 8 मिनिटं झालेले आहेत। झाकण उघडून बघूया। इथे आपला खीमा छान शिजलेला आहे। तर मी हा थोडासा मॅशरने मॅश करून घेणार आहे, जेणेकरून तो छान एकजीव होईल। ते इथे मी मॅशर घेतलेला आहे, तर त्याने मी 2 ते 3 मिनिटांसाठी असं छान मॅश करून घेते। खीमा इथे आपण छान मॅश करून घेतलेला आहे। आता आपण जे बटर घेतलेलं ते यामध्ये मी टाकून घेते आणि बारीक चिरलेली कोथिंबीर सुद्धा यामध्ये टाकून घ्यायची आहे। आता आपण हे एकजीव करून घेऊया। एकदम मस्त दिसतोय आपला खीमा। तर इथे आपला खीमा तयार झालेला आहे। तर मी गॅस बंद करून घेते व फटाफट याची प्लेटिंग करून घेते। तर अशा प्रकारे इथे आपला चिकन खीमा विथ पाव आपला तयार झालेला आहे।
चिकन खिमा पाव ही मुंबईतीलच नाही तर संपूर्ण भारतातील एक लोकप्रिय स्ट्रीट फूड आहे। खिमा पाव हे बऱ्याच लोकांचे आवडते खाद्यपदार्थ आहे आणि लोकल स्ट्रीट स्टॉलमध्ये हे मोठ्या प्रमाणामध्ये मिळते। पावभाजीप्रमाणेच ही डिश देखील अगदी फेमस आहे। तर तुम्ही देखील ही रेसिपी घरी नक्की ट्राय करा व ती कशी झाली आहे ते आम्हाला कमेंट करून सांगा। व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा। लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपी सोबत। तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, ईट हेल्दी, लिव्ह हेल्दी।